डाउन लोकमान्य टिळक टर्मिनस बसवंत एक्सप्रेस पुढील सूचना मिळेपर्यंत पनवेल स्थानकातून आपल्या वेळापत्रकानुसार रवाना होईल. ज्या प्रवाशांना बसवंताचे प्रवास करायचा असेल अशा प्रवाशांनी पनवेल स्थानकाऐवजी आपला पुढील प्रवास आरंभ करावा. कैशबैक, हर प्रोडक्ट पे आसान EMI, एक्सचेंज ऑफर्स और कई सारे सरप्राइज गिफ्ट्स भी. टीवी, लैपटॉप, मोबाइल या कोई भी मोबाइल एक्सेसरी खरीदनी हो तो टॉप 10 से लेने में ही समझदारी है.